विरार पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 वर्षीय तरुणाला बेकायदेशीरपणे गांजा सेवन करताना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. विरार पूर्व कारगिल नगर मनवेलपाडा येथील जयदीप शाळेसमोरील नाल्याजवळ 11 जुलै रोजी रात्री 8:30 सुमारास मनीष आरमान उल हक हा 25 वर्षीय तरुण गांजा हा अंमली पदार्थाचे सेवन करताना पोलीस हवालदार प्रकाश अंबादास आबारे यांना आढळून आला. याबाबत पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायदा सन 1985 NDPC ऍक्ट 1985 कलम 8 क सह 27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक पूनम जांभळे याबाबत अधिक तपास करीत आहेत. पोलिसांनी या घटनेची माहिती सोमवारी 12 जुलै रोजी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे.